पंचवटी एज्युकेशन सोसायटीचा संपूर्ण परिसर विद्यार्थ्यांनी जय हरी विठ्ठल आणि विठ्ठल विठ्ठल विठ्ठला या भक्तिगीतांच्या गजराने पंढरीचं दर्शन घेतलं. आषाढी एकादशीच्या उत्सवाची सुरुवात संस्थेचे अध्यक्ष श्री नरेंद्रभाई ठक्कर यांच्यासह करण्यात आली. इतर मान्यवरांसह भगवान विठ्ठल आणि देवी रुक्मिणीची आरती करण्यात आली. पालखी तयार करण्यात आली, ज्यामध्ये भगवान विठ्ठल आणि देवी रुक्मिणी यांच्या छोट्या प्रतिमा ठेवून मिरवणूक काढण्यात आली. मुलांनी पारंपरिक वेशभूषा करून पवित्र वनस्पतींची भांडी सोबत नेली. तुळशीच्या दर्शनाने धार्मिक उत्साहाची भर पडली. विद्यार्थ्यांनी विठ्ठल गीतांच्या सुरात ढोलताशा सादर केला आणि संपूर्ण वातावरण देवतेच्या जयघोषाने दुमदुमून गेलं. या उत्सवात व्यवस्थापनाची संपूर्ण टीम मुसळधार पावसाला न जुमानता आणि उत्सवात सहभागी झाल्याचं दिसलं. पाऊस उत्सवाचा उत्साह कमी करू शकला नाही. गाणी, पारंपरिक नृत्य आणि भगवान विठ्ठलावरील अथांग भक्तीसह युएसिक आणि चकचकीत वेशभूषा संपूर्ण उत्सवात करिश्मा जोडली. एकादशी निमित्ताने पाऊस चालू असताना सर्व विद्यार्थ्यांनी खूप आनंद घेतलात. विठ्ठल रुक्मिणीचे गणवेश घालून काही विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये भाग घेतलात. संस्थेतर्फे आज तुळशीचे रोपं वाटणार आहोत आणि आज एक आगळा वेगळा पावसामुळे आम्ही बाहेर नेहमी दरवर्षी पंचवटीकारांच्यापर्यंत हे काढतो, पण आम्ही शाळेच्या इनडोरमध्ये आजचा हा कार्यक्रम खूप आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला. तुळशीच्या पवित्र रोपांचं लोकांना वाटप करून त्यांचं महत्त्वही सांगण्यात आलं. श्री गोपालभाई पटेल, श्री मोहनभाई पटेल, श्री चंद्रकांत पटाविया, श्री देवेंद्रभाई पटेल, श्री अभयभाई चोक्षी, श्री सचिनभाई शहा, श्री परेशभाई ठक्कर, व्यवस्थापनाचे इतर सदस्य, प्राचार्य पर्यवेक्षक आणि संस्थेचे संपूर्ण कर्मचारी यावेळी उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी गुलाब मणियार, नाशिक.